Hello. Here we solve examples on inverse function. If y equal to sin inverse 3x plus sec inverse 1 upon 3x, find dy by dx. Y is equal to sin inverse 3x plus sec inverse 1 upon 3x. या ठिकाणी इथं sin इनवर्स 3x आहे, sec इनवर्स 1 upon 3x आहे. बघा, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोसेक इनवर्स असेल तर त्याचा साइन इनवर्स करायचा आणि साइन इनवर्स करताना ब्रॅकेट उलटा करायचा, म्हणजे ब्रॅकेट मध्ये जे आहे ते उलट लिहायचं आहे. सेक इनवर्स असेल तर त्याचा कॉस इनवर्स करायचा, ते करताना ब्रॅकेट उलटा करायचा. कॉट इनवर्सचा टॅन इनवर्स करताना ब्रॅकेट उलटा करायचा. मग आता इथं सेक इनवर्स आहे, याचा होणार आहे आपला कॉस इनवर्स. y इज इक्वल टू साइन इनवर्स 3x प्लस सेक इनवर्सचा कॉस इनवर्स, ब्रॅकेट उलटा 1 upon 3x चा 3x आला. फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, साइन इनवर्स x प्लस कॉस इनवर्स x इक्वल टू पाय बाय 2. म्हणजेच y इज इक्वल टू पाय बाय 2. Differentiating this with respect to x, dy by dx equal to पाय बाय 2 कॉन्स्टंट आहे, पाय बाय 2 चा डेरिव्हेटिव्ह 0. यामध्ये डिफरन्शिएट कोसेक इनवर्स 1 upon 3x minus 4x cube with respect to x. हे पुढचं एक्झाम्पल घेतलं, y इक्वल टू कोसेक इनवर्स 1 upon 3x minus 4x cube. याच्या आधीच्या एक्झाम्पल मध्ये पाहिलं, कोसेक इनवर्सचा साइन इनवर्स करायचा आणि साइन इनवर्स करताना ब्रॅकेट उलटा करायचा. मग इथं कोसेक इनवर्स आहे, y इज इक्वल टू साइन इनवर्स ब्रॅकेट उलटा म्हणजे 3x minus 4x क्यूब. आता यामध्ये साइन इनवर्स आहे, साइन इनवर्स x असतं तर आपण डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह काढला असता. इथं साइन इनवर्स 3x minus 4x क्यूब आहे. मग साइन इनवर्सच्या ब्रॅकेटमध्ये साइन आणायचा, साइन इनवर्सच्या ब्रॅकेटमध्ये साइन आणायचा. येत नसेल तर कॉस आणायचा आणि कॉस आल्यानंतर साइन पाय बाय 2 मायनस थीटा हा फॉर्म्युला घ्यायचा. मग साइन इनवर्सच्या ब्रॅकेटमध्ये साइन आणायचा आहे. साइनचा फॉर्म्युला कोणता बसतोय तर साइन 3 थीटा इक्वल टू 3 साइन थीटा मायनस 4 साइन क्यूब थीटा. म्हणजे साइन इनवर्सच्या ब्रॅकेटमध्ये साइनचा कोणता ना कोणता तरी फॉर्म्युला बसतो. साइन 2 थीटाचा 3 फॉर्म्युले किंवा साइन 3 थीटाचा फॉर्म्युला, कुठला ना कुठला तरी फॉर्म्युला बसतो. तो बसत नसेल तर पुढचा फॉर्म्युला घ्यायचा, बसत असेल जो फॉर्म्युला बसतोय तो आहे तसं घ्यायचा. मग आता कंपॅरिझन केलं, 3x 3 साइन थीटा, 4x क्यूब 4 साइन क्यूब थीटा, म्हणजे x ची व्हॅल्यू साइन थीटा घ्यायची. पुट x इक्वल टू साइन थीटा इम्प्लाइज थीटाची व्हॅल्यू काढून ठेवायची. थीटा इक्वल टू साइन इनवर्स x. y इज इक्वल टू साइन इनवर्स 3 साइन थीटा माइनस 4 साइन क्यूब थीटा. x ची व्हॅल्यू साइन थीटा ठेवली, हा फॉर्म्युला. याची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला साइन 3 थीटा, म्हणजे y इज इक्वल टू साइन इनवर्स साइन 3 थीटा आले. साइन इनवर्स साइन कॅन्सल, म्हणजे y इज इक्वल टू 3 थीटा. y इज इक्वल टू 3 थीटाची व्हॅल्यू साइन इनवर्स x. डिफरन्शिएटिंग दिस with respect to x, dy by dx equal to 3 आहे तसा साइन इनवर्स x चा डेरिव्हेटिव्ह
1 upon root 1 minus x square. This is our answer. Next example. If y equal to cos inverse 2x root 1 minus x square, find dy by dx. y equal to cos inverse 2x root 1 minus x square. आता सांगितलं त्याप्रमाणे cos इनव्हर्सच्या ब्रॅकेटमध्ये cos आणायचं. कॉसचा कोणताही फॉर्म्युला बसत नाही. कॉसचा कुठलाही फॉर्म्युला बसत नसेल तर साइन आणायचा. मग साइनचा कोणता फॉर्म्युला बसतोय तर 2 sin थीटा cos थीटा. sin 2 थीटाचा फॉर्म्युला बसतोय sin 2 थीटा 2 sin थीटा cos थीटा. हा फॉर्म्युला बसतोय. कंपॅरिझन केलं x ची व्हॅल्यू sin थीटा म्हणजे put x equal to sin theta. This implies theta equal to sin inverse x. x ची व्हॅल्यू sin theta घेतली. आता ती व्हॅल्यू लिहायची. y is equal to cos inverse 2 x ची व्हॅल्यू sin theta root 1 minus sin square theta. 1 minus sin square theta म्हणजे cos square theta. y is equal to cos inverse 2 sin theta root cos square theta. y is equal to cos inverse 2 sin theta आहे तसेच cos square theta चा स्क्वेअर रूट cos theta. y is equal to cos inverse 2 sin theta cos theta म्हणजे sin 2 theta. sin इनव्हर्स cos इनव्हर्सच्या ब्रॅकेट मध्ये cos आणायचा, येत नसेल तर sin आणायचा. sin आणल्यानंतर आता इथं बघा sin इनव्हर्सच्या ब्रॅकेट मध्ये sin आणा, येत नसेल तर cos आणा आणि cos theta इक्वल टू sin pi by 2 minus theta आहे. सेम तसंच आहे. cos इनव्हर्सच्या ब्रॅकेट मध्ये cos आणायचा, येत नसेल तर sin आणायचा. sin आणल्यानंतर sin थीटा इक्वल टू cos pi by 2 minus theta घ्यायचा. म्हणजेच y is equal to cos inverse cos pi by 2 minus 2 theta. cos inverse cos कॅन्सल झाले. राहिलं y is equal to pi by 2 minus 2 theta. y is equal to pi by 2 minus 2 theta ची व्हॅल्यू sin inverse x. Differentiating this with respect to x, dy by dx equal to pi by 2 constant, derivative 0 minus 2 आहे तसा. sin inverse x चा derivative 1 upon root 1 minus x square. Therefore dy by dx equal minus 2 upon root 1 minus x square